बातमी येते पुण्यामधून. नामदेव जाधव यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं. शरद पवार हे दिल्लीमध्ये मराठा म्हणून मिरवतात आणि इथे मराठ्यांचीच जिरवतात अशा शब्दामध्ये नामदेव जाधव यांनी शरद पवारांवर टीका केली होती. आणि त्याचसोबत काही दिवसांपूर्वी शरद पवार ओबीसी असल्याचा खोटा दाखला नामदेव जाधव यांनी व्हायरल केला होता. त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि संभाजी ब्रिगेडनं शरद पवार हे मराठा असल्याचा खरा दाखला समोर आणला होता. आणि त्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पुण्यात नामदेव जाधव यांना काळं फासलं. नामदेव जाधव पत्रकारांशी बोलत होते आणि त्याच वेळी हा प्रकार घडलाय. शरद पवारांचा यापूर्वी खोटा दाखला दाखवण्यात आलेला होता. त्यामध्ये त्यांच्या जातीचा उल्लेख करण्यात आलेला होता आणि त्यानंतर शरद पवारांचा खरा दाखला देखील समोर आणण्यात आलेला होता. शरद पवारांचा जो खोटा दाखला आहे त्यामध्ये त्यांच्या जातीचा उल्लेख हा त्यानंतर ओबीसी असा करण्यात आलेला होता. तर शरद पवारांचा खरा दाखला समोर आल्यानंतर मात्र पवार ओबीसी असल्याचा खोटा दाखला व्हायरल करण्यात आलेला होता. त्यानंतर घडलेला प्रकार आपण टीव्ही स्क्रीनवर यावेळी पाहतोय. तर नामदेव जाधवांनी पवारांवरती नेमके काय आरोप केलेले होते पाहूया. हा लोकशाहीवरचा हल्ला आहे, हा विचारांवरचा हल्ला आहे, हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवरचा हल्ला आहे, हा शिवाजी महाराजांच्या चरित्राच्या प्रचार प्रसारावरचा हल्ला आहे. आणि या ठिकाणी माझ्या बंदोबस्ताला पोलीस असताना त्या पोलिसाच्या सुद्धा जीवाला या ठिकाणी धोका निर्माण झाला होता. हा पोलिसांवर सुद्धा हल्ला आहे, याची गंभीर दखल सगळ्यांना घ्यावी लागणार आहे. तर नामदेव जाधवांनी पवारांवरती नेमके काय आरोप केलेले होते ते पाहूयात. पूर्वी सर्टिफिकेट व्हायरल झालेला आहे, त्याच्यावरती त्यांची जात ओबीसी दिसलेली आहे. त्याच्या ऐका ऐका, वन इंडिया नावाच्या वेबसाईटवरती आजही मिळतं. आणि जर वन इंडियाच्या वेबसाईटवरती असलेले कागदपत्र जर व्हॅलिडनेस असं तुम्हाला म्हणायचं असेल तर प्रत्येक व्यक्ती इलेक्शन लढताना त्यांना अफिडेव्हिट द्यावं लागतं. त्याच्यामध्ये त्यांना नॅशनॅलिटी, त्यांची कास्ट आणि सबकास्ट जे काय असेल ते त्यांना डिस्क्लोज करावं लागतं. महाराष्ट्राच्या जनतेला दिसू द्या ना, महाराष्ट्रातल्या 48 खासदारांनी त्यांच्या अफिडेव्हिटवर काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्राच्या 288 आमदारांनी त्यांच्या अफिडेव्हिटवर काय लिहिलंय. प्रत्येक जातीच्या पुढाऱ्याला आपल्या जातीचा कळवळा असतो, हे स्वाभाविक आहे. छगन भुजबळ ओबीसींबद्दल ठामपणे बोलतात, इतर जातीचे नेते त्यांच्या जातीबद्दल ठाम बोलतात, मग शरद पवार हे एकमेव असे नेते आहेत की जे मराठ्यांबद्दल कधी ठाम भूमिका घेत नाहीत. ही आळीमिळी गुपचिळीची भूमिका नेहमी का असते. गेले 50-55 वर्ष आम्हाला असंच फसवलेले आणि तळ्यात आणि मळ्यातच बोलायचं. कधी सुद्धा स्पष्ट भूमिका मराठ्यांच्या बाजूने शरद पवार घेत नाहीत आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मराठा समाज आंधळेपणाने त्यांना नेता मानत राहिला आणि मराठा समाजाचं नुकसान होत गेलं. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.